नमस्कार. तर आज आपण अंडा भुर्जी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. कांदा, टमाटा, कोथिंबीर, तिखट, मीठ आणि हळद. चला तर सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर कढईमध्ये 2 पळी तेल टाकू. तेल गरम झालं की त्यात 2 मिडियम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालू. कांदा हा लालसर रंगाचा झाला की त्यात एक बारीक चिरलेला टमाटा घालू. कांदा व टमाटा हा परतून झालेला आहे. आता याच्यात तिखट, हळद व मीठ टाकून परतून घेऊया.